So hello dear guys, we are discussing the topic biomolecules, and in that so far we have covered the classification of carbohydrates. Carbohydrates are the polyhydroxyaldehydes or ketones or those compounds which give these. तर अशा कंपाऊंड्सला आपण कार्बोहायड्रेट्स म्हटलं आहे. कार्बोहायड्रेट्स इज द बिगर सेक्शन ऑफ दिस चॅप्टर आणि त्याच्यामुळे आपल्याला काही कार्बोहायड्रेट्स मधले आणखीन काही सब टॉपिक्स बघायचे आहेत. So the next article is Fischer projection. Now what is meant by Fischer projection? Actually this is the name of scientist Fischer, and he proposed some rules to write the structures of carbohydrate. आता आपण काल वेगवेगळे आपण कार्बोहायड्रेट मोनोसॅकराइड, ऑलिगोसॅकराइड, पॉलिसॅकराइड क्लासिफिकेशन केलं. फिशरनं मोनोसॅकराइडचे स्ट्रक्चर्स कसे ड्रॉ करायचे. मग मोनोसॅकराइड मध्ये दोन आहेत, ऑल्डोजेस आहेत, कीटोजेस आहेत. मग फिशरनं त्याच्या पद्धतीनं मोनोसॅकराइडला कसं ड्रॉ करायचं ते त्यानं सांगितलेलं आहे. आणि दोज प्रोजेक्शन्स आर कॉल्ड फिशर प्रोजेक्शन. तर फिशर काय म्हणतोय लक्षात घ्या लेकरांनो. अकॉर्डिंग टू द फिशर, एव्हरी मोनोसॅकराइड हॅज व्हर्टिकल लाईन अँड हॉरिझॉन्टल लाईन. कुठलाही मोनोसॅकराइडला ऍटलिस्ट एक व्हर्टिकल लाईन आणि एक हॉरिझॉन्टल लाईन असते अकॉर्डिंग टू द फिशर. तर कुठलाही मोनोसॅकराइड रिप्रेझेंट करत असताना एक सिंगल व्हर्टिकल लाईन अँड नंबर ऑफ हॉरिझॉन्टल लाईन्स यू कॅन इन्क्रीज. व्हर्टिकल लाईन मात्र एकच असते आणि हॉरिझॉन्टल लाईन डिपेंडिंग अपॉन नंबर ऑफ कार्बन ॲटम इन द मोनोसॅकराइड. मोनोसॅकराइड मध्ये किती कार्बन आहेत त्याच्यावरून तुम्ही हॉरिझॉन्टल लाईन वाढवायचं. सो इच क्रॉस ऑफ व्हर्टिकल लाईन अँड हॉरिझॉन्टल लाईन, हॉरिझॉन्टल लाईन व्हर्टिकल लाईनला जिथं छेदते दॅट इच क्रॉस रिप्रेझेंट कार्बन अँड दॅट कार्बन इज कायरल कार्बन. हे सगळ्यात महत्वाचा कन्सेप्ट फिशरनं सांगितलाय. द फिशर प्रपोज्ड द फिशर प्रोजेक्शन डिपेंडिंग अपॉन द अरेंजमेंट ऑफ atoms अँड मॉलिक्युल्स. द व्हर्टिकल लाईन इज पॉइंटिंग टुवर्ड द पेजकडे चाललेले आहे. अँड हॉरिझॉन्टल जे ग्रुप आहेत, हॉरिझॉन्टल लाईनवरचे जे ग्रुप आहेत, दे आर गोइंग अवे फ्रॉम द प्लेन पासून दूर चाललेले आहेत, आउट ऑफ द प्लेन चाललेले आहेत अँड गोइंग इन टू द प्लेन. व्हर्टिकल लाईनवरचे प्लेनच्या मध्ये आहेत आणि हॉरिझॉन्टल लाईनवरचे आउट ऑफ द प्लेन आहेत. आपण ज्यावेळेस R&S नॉमेनक्लेचर HDA मध्ये शिकलं त्यावेळेस तुम्हाला आयडिया होती. तर त्याच्या आपल्याला खोलात जायचं नाही. फिशर प्रोजेक्शन लिहित असताना एवढं लक्षात घ्यायचे की आपल्याला एक व्हर्टिकल लाईन आणि नंबर ऑफ हॉरिझॉन्टल लाईन काढायच्या आणि त्याच्यामध्ये इच क्रॉस ऑफ हॉरिझॉन्टल अँड व्हर्टिकल रिप्रेझेंट कायरल कार्बन. दुसरं त्यानं सांगितलेलं आहे ऍट द टॉप मोस्ट ऑफ द व्हर्टिकल लाईन, व्हर्टिकल लाईनचा जो टॉप मोस्ट भाग आहे दॅट इज ऑलवेज केप्ट फॉर मोस्ट ऑक्सिडाइज्ड ग्रुप. नेहमी जो टॉपमोस्ट पार्ट आहे व्हर्टिकल लाईनचा तो कुणासाठी राखीव ठेवायचा आहे, दॅट इज रिझर्व्ड फॉर मोस्ट ऑक्सिडाइज्ड ग्रुप इन द फॉर्म्युला. त्या मोनोसॅकराइड मधला जो सगळ्यात मोस्ट ऑक्सिडायझेबल ग्रुप असतो त्याला नेहमी टॉपला ठेवायचे. अँड द horizontal line where it is connecting to the vertical line that is representing chiral cell. Chiral कशाला म्हणतात? The carbon atom which is connected to all different carbon atom. त्याला आपण asymmetric carbon म्हणतो. Chirality आपण फिनॉमिनॉन पाहिलेला आहे. तर असा हा एसिमेट्रिक कार्बन असतो और कायरल कार्बन असतो आणि मोस्ट ऑक्सिडाइज्ड ग्रुप कुठं असतो? व्हर्टिकलच्या एकदम टॉपमोस्ट पोझिशनला नेहमी ऑक्सिडाइज्ड ग्रुप लिहायचा. आता अकॉर्डिंग टू द फिशर प्रोजेक्शन वी हॅव टू ड्रॉ द फॉर्म्युले ऑफ डिफरंट कंपाऊंड्स. आता एखादं उदाहरण जर घ्यायचं झालं, सपोज आय एम ड्रॉइंग हिअर फिशर प्रोजेक्शन नुसार ग्लिसरॉल्डिहाइड. तर ग्लिसरॉल्डिहाइड जर मी काढायलोय, सपोज हे I am drawing here glyceraldehyde. What is glyceraldehyde? HOH CHO. बघा मोस्ट ऑक्सिडाइज्ड ग्रुप व्हर्टिकल कार्बन व्हर्टिकल लाईन वरच्या टॉपला. अँड हिअर CH2OH अल्कोहोलिक ग्रुप, प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप HOH. This is the glyceraldehyde. This is the glyceraldehyde. Remember guys, this is glyceraldehyde. Next, if I am drawing here, this is also aldotryose. हा आपण पाहिलेला कालचा aldotryose होता. aldottetrose काढूयात समजा, इरिथ्रोज. aldottetrose मध्ये काय होतं? here HOH CHO and here CH2OH. This is erythrose. This is erythrose. बघा
ह्याच्यात पण एक व्हर्टिकल लाईन आहे, 2 हॉरिझॉन्टल लाईन आहे. इच क्रॉस रिप्रेझेंट कायरल सेंटर. मग याच्यामध्ये किती कायरल सेंटर आहेत? 2 कायरल सेंटर आहेत. आय एम रिप्रेझेंटिंग हिअर बाय ऍस्टेरिस्क स्टार न दाखवायला 2 कायरल सेंटर आहेत. इरिथ्रोज. समजा आणखीन एखादं फिशर प्रोजेक्शन द्वारे काढा, रायबोज. व्हॉट इज रायबोज? H OH H OH H OH CH2 OH CHO C. This is ribose. This is ribose. Another formula, glucose. ग्लुकोज मध्ये किती कायरल सेंटर आहेत? 4 हॉरिझॉन्टल लाईन आहे. ऍट टॉप मोस्ट CHO ग्रुप, at bottom most primary alcoholic group CH2OH, and the remaining are HOH HOH आणि मधले अल्टरनेट आहेत. हा HOH लोअर सारखाच आणि हा OH. दिस इज ग्लुकोज. दिस इज ग्लुकोज. दिस इज रायबोज. दिस इज इरिथ्रोज. हे सगळे हे बघा, अल्डो ट्रायोज, अल्डो टेट्रोज, अल्डो पेंटोज, अल्डो हेक्झोज, हे सगळे अल्डोज मधले झाले. बरोबर आहे. वी कॅन ड्रॉ द फिशर प्रोजेक्शन फॉर कीटोज ऑल्सो, अल्डो कीटोज ऑल्सो. अल्डो कीटोज मध्ये काय होईल? आता तुमचा डायहायड्रॉक्सी ऍसिटोन होता. डायहायड्रॉक्सी ऍसिटोन कसा असेल? CH2OH, काल आपण पाहिलेलं आहे. C डबल बॉन्ड O, CH2OH. काय झालेलं आहे? अगोदर हा ऍसिटोन होता, इथं CH3 होता, इथं CH3 होता. त्यातला एक हायड्रोजन रिप्लेस करून त्याची जागा OH ला, त्याच्यातला एक हायड्रोजन रिप्लेस करून त्याची जागा OH ला, म्हणून डायहायड्रॉक्सी. आणि हा कोण होता अगोदर? ऍसिटोन. CH3 होता, त्याच्यातला एक हायड्रोजन जाऊन एक OH. हा डायहायड्रॉक्सी ऍसिटोन. डायहायड्रॉक्सी ऍसिटोन. डायहायड्रॉक्सी ऍसिटोन. बरोबर आहे. हा आहे तुमचा कीटो ट्रायोज. हा कीटो ग्रुप असल्यामुळे, आणि ट्रायोज कशामुळे? 3 कार्बन आहेत. इथं अल्डो ट्रायोज 3 कार्बन आहेत, तर आपण ह्याला असंही मांडू शकतो. तसंच तुम्ही तुमच्या रायबुलोज, जसं इरिथ्रोज इरिथ्रुलोज, रायबोज रायब्युलोज. आता इरिथ्रुलोजला काय कराल तुम्ही? फक्त तिथं कीटो ग्रुप येणार आहे. काय होईल त्याच्यामध्ये चेंज? C डबल बॉन्ड O, हिअर HOH CH2OH, and here CH2OH. इरिथ्रुलोज. हा इरिथ्रोज, हा इरिथ्रुलोज. फक्त याच्या जागी काय आला? C डबल बॉन्ड O आला, आणि इथले 2 H वर जाऊन CH2OH. खाली पण प्रायमरी अल्कोहोलिक, वर पण प्रायमरी अल्कोहोलिक, अँड सेकंड कार्बन इज फॉर कीटो. हा झाला कीटो टेट्रोज. हा कीटो ट्रायोज, कीटो टेट्रोज. So we are representing the formulae by Fischer projection. तर फिशर प्रोजेक्शन मध्ये काय आहेत? व्हर्टिकल लाईन, सिंगल व्हर्टिकल लाईन, अँड ऑल अदर्स आर हॉरिझॉन्टल लाईन डिपेंडिंग अपॉन द नंबर. नाउ ग्लुकोज मध्ये किती कायरल सेंटर आहेत? 4 कायरल सेंटर आहेत. हे बघा, दीज आर द 4 कायरल कार्बन ॲटम्स. हिअर 3 कायरल कार्बन ॲटम्स आर देअर. Here 2 chiral carbon atoms are there. So all these are the Fischer projections. तसंच तुम्ही रायबोजला रायब्युलोज, इथं फक्त CO केलात की हा रायब्युलोज झाला, कीटो पेंटोज झाला. तसंच हा फ्रुक्टोज तुम्हाला माहिती आहे. फ्रुक्टोज मध्ये काय असतं? फ्रुक्टोज C डबल बॉन्ड O, CH2OH, here CH2OH, okay, CH2OH, here HOH, here HOH, another OH, H, आणि इथल्या जागी CO. तर CH2OH, HOH, HOH, OHH हा अल्टरनेट वाला अपोजिट साइडला. OH, HOH, OHH, C डबल बॉन्ड OCH. This is fructose. This is fructose. So all these are the representation of Fischer. तर फिशर. आता त्याच्यानंतर फॉर द नॉमिनक्लेचर ऑफ मोनोसॅक्राइड. मोनोसॅक्राइडच्या नॉमिनक्लेचर साठी एक सिस्टीम आपल्याला या व्हिडिओमध्ये शिकायचे, दॅट इज डी अँड एल शुगर. आता हे डी आणि एल काही विशिष्ट असे काही कुणाचे शॉर्ट फॉर्म नाही. जस्ट दे हॅव गिव्हन द कॅपिटल डी लेटर अँड कॅपिटल एल लेटर, अँड डिपेंडिंग अपॉन व्हॉट क्रायटेरिया दे हॅव गिव्हन दिस. हे कशावरून ठरवलेलं आहे?
तर आता बघा इथं मी ऑलरेडी फिशर प्रोजेक्शन काढलेले आहे. तर इन द फिशर प्रोजेक्शन वेन एव्हर यू ड्रॉ फिशर फॉर्म्युले मोनोसॅकराइडचे ज्यावेळेस तुम्ही ड्रॉ कराल, गो फॉर द लोएस्ट कायरॅलिटी सेंटर. फिशर प्रोजेक्शन कडे बघितल्यानंतर त्या फिशर प्रोजेक्शनच्या फॉर्म्युला कुठलाही मोनोसॅकराइड असो, हा असो, हा असो, हा असो, याच्या सगळ्यात लोएस्ट कायरॅलिटी सेंटर कडे जा. लोएस्ट कायरॅलिटी सेंटर कोणतं आहे बघा, हे या ग्लुकोजचं, हे बघा रायबोजचं, हे बघा इरिथ्रोजचं, हे बघा ग्लिसरॉल्डिहाइडचं. तर तेच लोएस्ट आहे, तेच मिडल आहे, तेच फर्स्ट आहे, सगळं तेच आहे, एकच कायरॅलिटी सेंटर आहे. या कायरॅलिटी सेंटर लोएस्ट, आय एम टॉकिंग अबाउट लोएस्ट कायरॅलिटी सेंटर. लोएस्ट कायरॅलिटी सेंटर वरचा OH ग्रुप, लोएस्ट कायरल कार्बन वरचा OH ग्रुप, इफ इट इज टुवर्ड द राईट साइड, जर तो कुठल्या साइडला, बाकीच्या बद्दल नाही, फक्त कुठल्या लोएस्ट कायरॅलिटी सेंटर वरचा OH ग्रुप, इफ इट इज प्रेझेंट ऍट द राईट साइड, जर तो राईट साइडला असेल, देन दॅट ग्लुकोज और दॅट मोनोसॅकराइड इज गिव्हन प्रिफिक्स कॅपिटल D बिफोर इट्स नेम. त्याच्या नावाच्या अगोदर कॅपिटल D लावायचं, म्हणून हा झाला डी ग्लुकोज. काय झाला हा? डी. इथला आहे बघा, हा काय आहे OH हा लोएस्ट कायरॅलिटी सेंटरचा कुठल्या साईडला? राईटला, म्हणून याला सुद्धा मी म्हणेल डी रायबोज. बघा इट इज व्हेरी सिम्पल, डी रायबोज, डी ग्लुकोज. हा काय होईल? परत लोएस्ट कायरॅलिटी सेंटर वरचा OH राईटला, डी इरिथ्रोज. हा काय होईल? डी ग्लिसरॉल्डिहाइड. हा काय होईल? डी ग्लिसरॉल्डिहाइड. आता ह्याचा दुसरा भाऊ जो कोण आहे? एल कसला? त्याच्या टोटल अपोजिट. इफ द OH ग्रुप ऑन लोएस्ट कायरॅलिटी सेंटर वरचा OH, इफ इट इज प्रेझेंट ऍट द लेफ्ट साइड, जर तो आता मी ह्याच ग्लिसरॉल्डिहाइडला जर मी असं केलं, इफ आय मेड द मिरर इमेज ऑफ दिस, याचीच मी मिरर इमेज घेतली तर काय होईल? दिस OH विल कम ऍट लेफ्ट साइड, CHO remain as it is. Here CH2OH, and here it is H. Here it is. Now this is the mirror image of, but या कायरल सेंटर वरचा OH कुठल्या साइडला? लेफ्टला. The name will be L glyceraldehyde. तर कशावरून ठरलेले आहेत हे L आणि D नॉमेनक्लेचर? The L and D sugars are named depending upon the OH group on the lowest chirality center. लोएस्ट कायरल सेंटर वरचा OH ग्रुप कुठल्या साइडला आहे? राईटला असेल तर D, लेफ्टला असेल तर L. And D and L are enantiomers of each other. हे लक्षात ठेवा. ऑलवेज D आणि L हे एकमेकांचे काय असतात? इनॅन्शिओमर्स. पाहिले आपण 2-3 वेळा. कोऑर्डिनेशन कंपाऊंड मध्ये पाहिले, तुमच्या ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी लॅक्टिक ऍसिडची शिकत असताना तिथेही पाहिलेलं आहे. इनॅन्शिओमर्स आर नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेजेस. हा राईट हँड आणि हा लेफ्ट हँड. काय असतो हा राईट हँड आणि हा लेफ्ट हँड. दीज आर द मिरर इमेजेस. पण कशा आहेत? नॉन सुपर इम्पोजेबल म्हणजे ही जर मी जशाला तशी उचलली याच्यावर जर सुपर इम्पोज करायचा प्रयत्न केला तर होत नाही. सच नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेजेस ऑफ इच अदर आर कॉल्ड इनॅन्शिओमर्स. आणि म्हणून हे इनॅन्शिओमर्स असतात. कधीही डी ही एल ची मिरर इमेज असते आणि एल हा कधीही डी ची काय असतो? मिरर. तुम्ही ह्याचेही ड्रॉ करू शकता. म्हणून ह्याला आता दुसरं मग इनॅन्शिओमर्स दाखवण्यासाठी आपण डीएल वापरायचं नाही. आपण इनॅन्शिओमर दाखवण्यासाठी काय वापरतो? नाव दिस. आता इनॅन्शिओमर वापरण्यासाठी एक तर आपण प्लस साइन वापरतो किंवा स्मॉल डी वापरतो. आता हा जो आहे डेक्स्ट्रोग्लिसरॉल्डिहाइड, म्हणून मी ह्याला असंही लिहू शकेल, हे बघा प्लस ग्लिसरॉल्डिहाइड किंवा डी ग्लिसरॉल्डिहाइड. कारण हा तुमच्या प्लेन पोलरायझर लाईटला कुठल्या साईडला रोटेट करतो? राईट साईडला. जो राईट साईडला पीपीएल ला रोटेट करतो तो कोण असतो? डेक्स्ट्रो. ह्या डीचा आणि या कॅपिटल डीचा अर्थार्थी काही संबंध नाही. दिस स्मॉल डी रिप्रेझेंट डेक्स्ट्रो, दिस कॅपिटल डी रिप्रेझेंट्स डी अँड एल कॉन्फिगरेशन. ह्या कॅपिटल डीचा याचा कुठं जम्बलिंग करून घेऊ नका. डेक्स्ट्रो मग तुम्ही प्लस न दाखवा किंवा स्मॉल डी न दाखवा. हा काय होईल मग? हा जर डी आहे, हा जर प्लस आहे, तर हा काय होईल? मायनस ऑर एल ग्लिसरॉल्डिहाइड. हा कोण होईल? हा मायनस ऑर एल ग्लिसरॉल्डिहाइड. तर डी ग्लिसरॉल्डिहाइड अँड एल ग्लिसरॉल्डिहाइड असे दोन आपल्याला. मग तसंच तुम्ही ग्लुकोजचं लिहू शकता. ह्याच ग्लुकोजची मिरर इमेज काय होईल?
ह्या OH लेफ्टला येईल, म्हणजे ह्याची इमेज जर तुम्ही घेतला तर हा OH कुठून येईल, लेफ्टला येईल. तो कोणता झाला मग, एल ग्लुकोज. तो कोणता होईल, एल ग्लुकोज. आणि एल ग्लुकोज तसंच या जनरली ग्लुकोज, आपल्याला पुढे ग्लुकोज बघायचं नेमकं काय आहे काय नाही ते त्यावेळेस आपण बघूयात. तर डी आणि एल शुगर्स कशावरून केलेलं आहे, द नॉमेनक्लेचर इज डन ऑन द बेसिस ऑफ OH ग्रुप ऑन द लोएस्ट कायरलिटी सेंटर. सो दॅट इज द डी अँड एल कॉन्फिगरेशन और डी अँड एल शुगर्स. नेक्स्ट आहे ग्लुकोज, द मोस्ट इम्पॉर्टंट मोनोसॅकराइड इन द कार्बोहायड्रेट. नियर अबाउट 20 मोनोसॅकराइड्स आर देअर इन द कार्बोहायड्रेट. कार्बोहायड्रेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे 20 मोनोसॅकराइड आहेत. त्याच्यातला ग्लुकोज हा अतिशय महत्वाचा मोनोसॅकराइड आहे. दिस ग्लुकोज इज जनरली ऑब्झर्वड इन द फ्रुट्स. जनरली सगळ्या टाईपच्या फ्रुट्समध्ये असतोच. जनरली इट इज ऑब्झर्वड इन द मोस्ट प्रोपोर्शन इन द ग्रेप्स अँड देअरफॉर इट इज कॉल्ड ग्रेप शुगर. ग्रेपमध्ये जास्त प्रमाणात आढळतो म्हणून याला काय म्हटलं जातं, ग्रेप शुगर असं सुद्धा म्हणतात. इट इज ऑल्सो फाउंड इन द कंबाइंड फॉर्म इन द केन शुगर. केन शुगर मध्ये सुद्धा आपल्याला कोण आढळतो, ग्लुकोज कंबाइंड फॉर्म मध्ये फ्रुक्टोज बरोबर आढळतो, तिथं सुद्धा आहे. अँड इन ऑल टाइप्स ऑफ स्टार्च, तुमच्या बटाटा असेल, भाकरी, तुम्ही भाकरी जर चावून चावून खाल्ला तर तुम्हाला ती गोड लागायला लागते. दॅट मीन्स देअर इज रिलीज ऑफ ग्लुकोज मॉलिक्युल्स आफ्टर द हायड्रॉलिसिस. आपली सलायवा ज्यावेळेस त्याच्यात मिसळायला लागते, त्या भाकरीचं हायड्रॉलिसिस व्हायला लागतं, स्टार्चचं हायड्रॉलिसिस व्हायला लागतं आणि तुम्हाला भाकरी गोड लागायला लागते. दॅट इज द ग्लुकोज. स्टार्चमध्ये आहे. इट इज ऑल्सो प्रेझेंट इन द सेल्युलोज. आणखीन ती कशामध्ये आहे, सेल्युलोज मध्ये सुद्धा आहे. सो एव्हरीवेअर द ग्लुकोज इज प्रेझेंट. इन द फ्रुट्स, इन द ग्रेप्स, इन ऑल स्वीट फ्रुट्स, जेवढे गोड फळं असतात सहसा त्याच्यामध्ये काय असते, ग्लुकोज आहे. अँड जनरली ग्लुकोज इज नॅचरली ऑकरिंग. जी ग्लुकोज आहे, निसर्गात आढळणारी जी ग्लुकोज आहे, जनरली इट इज डेक्स्ट्रोरोटेटेड. लक्षात घ्या, म्हणजे या टाईपची जनरली ही डेक्स्ट्रोरोटेड, ही आहे प्लस ग्लुकोज और डी ग्लुकोज. हा डी वेगळा आणि स्मॉल डी वेगळा, तर हा प्लस ग्लुकोज आहे. किंवा इथे असं सुद्धा लिहू शकता, डी डॅश प्लस डॅश ग्लुकोज, म्हणजे एकाच ह्याच्यात डी पण नॉमेनक्लेचर आणि डेक्स्ट्रोचं पण नॉमेनक्लेचर. म्हणून जनरली नेचरमध्ये आढळणारी ग्लुकोज ही कशी आहे, डेक्स्ट्रो रोटेटरी असल्यामुळे. नॅचरल शुगर इज डेक्स्ट्रो रोटेटरी, देअरफॉर ग्लुकोज इज ऑल्सो कॉल्ड डेक्स्ट्रोज. म्हणून ग्लुकोजला दुसरं एक नाव आहे, कोणतं आहे, डेक्स्ट्रोज सुद्धा असं म्हणतात. आणि म्हणून डेक्स्ट्रो रोटेटरी ग्लुकोज, तर हाच ग्लुकोज हा जनरली नेचरमध्ये तुम्हाला आढळतो. सो दॅट इज अबाउट द ग्लुकोज. नाव हाऊ टू प्रिपेअर ग्लुकोज. ग्लुकोज इज इंडस्ट्रियली व्हेरी इम्पॉर्टंट केमिकल. ग्लुकोजचं अतिशय महत्व आहे इंडस्ट्रियली, आणि म्हणून ग्लुकोज हा कसा प्रिपेअर केला जातो. सो देअर आर 2 मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज. द वन इज द laboratory method and another one is the commercial method of preparation of glucose. The first method is laboratory. आणि तुम्हाला माहिती आहे, लॅबोरेटरी मेथड म्हटलं की लेकरांनो, जनरली देर इज व्हेरी लिमिटेड प्रिपरेशन ऑफ एनी कंपाऊंड. लॅबमध्ये आपण फक्त एक प्रॅक्टिकल म्हणून करत असतो. सो लॅबोरेटरीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग होऊ शकत नाही. देर इज ओनली प्रिपरेशन, तिथं फक्त एक प्रिपरेशन होऊ शकतं. तर लॅबोरेटरी मेथड ऑफ ग्लुकोज, दॅट ग्लुकोज इज प्रिपेअर्ड फ्रॉम केन शुगर. केन शुगरचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे, C12H22O11. अँड दिस केन शुगर ऑन हायड्रॉलिसिस, या केन शुगरचं ज्यावेळेस हायड्रॉलिसिस केलं जातं इन प्रेझेन्स ऑफ डायल्यूट H2SO4 और डायल्यूट HCl. डायल्यूट H2SO4 किंवा HClच्या प्रेझेन्समध्ये ज्यावेळेस हायड्रॉलिसिस करता, सो देर इज ब्रेकिंग ऑफ दॅट केन शुगर मॉलिक्यूल. हा केन शुगर म्हणजे तुमचा ऊसाची साखर. दॅट केन शुगर मॉलिक्यूल ब्रेक्स बिकॉज ऑफ द हायड्रॉलिसिस बाय वॉटर टू फॉर्म 2 compounds, C6H12O6 as well as C6H12O6. दोन्ही तेच कंपाऊंड तयार झालेत. बोथ आर फॉर्म्ड इन द इक्वल प्रोपोर्शन, 50% ग्लुकोज 50% फ्रुक्टोज. ग्लुकोज आणि फ्रुक्टोज तयार व्हायले, दोन्ही 50-50% तयार व्हायल्यात. वन इज ग्लुकोज अँड अनदर वन इज फ्रुक्टोज. आणि त्याच्यातली मग आता ग्लुकोज आणि फ्रुक्टोज सेपरेट कशी करायची. नाव व्हाईल कूलिंग, ज्यावेळेस मग आता हे गरम सोल्युशन असतं, या गरम सोल्युशन मध्ये देर इज मिक्सचर ऑफ ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज. आणि ह्या मिक्सचर ऑफ ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज मध्ये जनरली वी ऍड अल्कोहोल. बघा त्याच्यात काय टाकावं लागतं,
अल्कोहोल. अल्कोहोल, व्हाय टू ऍड अल्कोहोल इन द मिक्सचर ऑफ ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज. अल्कोहोल मध्ये जनरली फ्रुक्टोज हा सॉल्युबल इलेक्ट्रॉन, लक्षात ठेवा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट फॉर द कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ॲज वेल ॲज बोर्ड. हे बोर्डमध्ये एक वेळेस विचारले सुद्धा. सो हाऊ विल यू सेपरेट ग्लुकोज अँड फ्रुक्टोज. तर ग्लुकोज पासून फ्रुक्टोज कसा सेपरेट कराल, ड्युरिंग द कुलिंग टाइम, कुलिंग होत असताना त्याच्यात काय ऍड करायचंय, अल्कोहोल ऍड करायचंय. अँड आफ्टर द ऍडिशन ऑफ अल्कोहोल इन द ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज, अल्कोहोलमध्ये जनरली फ्रुक्टोज काय आहे, सॉल्युबल आहे. म्हणजे अल्कोहोलमध्ये फ्रुक्टोज मिक्स होईल आणि फ्रुक्टोज अल्कोहोलमध्ये सॉल्युबल झाल्यामुळं फक्त ग्लुकोजच्या क्रिस्टल तेवढ्या जशाला तशा राहतील. ग्लुकोज इज इनसॉल्युबल इन अल्कोहोल. अँड व्हेन यू फिल्टर, मग ज्यावेळेस तुम्ही तुमच्या फनेलद्वारे फिल्टर कराल, फिल्टर केल्याने त्याला फिल्टर पेपर लावाल, तर वर कोण राहील, यू विल गेट ग्लुकोज in the filter paper and fructose will remain in the solution. फ्रुक्टोज खाली येईल कुणासोबत, अल्कोहोल सोबत. तर फ्रुक्टोज सॉल्युबल असल्यामुळे फ्रुक्टोज पासून ग्लुकोजचे क्रिस्टल तुम्हाला असे वर मिळतील, हे ग्लुकोजचे क्रिस्टल. तर ग्लुकोज फ्रुक्टोजच्या मिक्सर मधून ग्लुकोज आणि फ्रुक्टोज तुम्ही अल्कोहोल ऍड करून काय करू शकता, सेपरेट करू शकता. सो दिस इज द लॅबोरेटरी प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज. हे लॅबोरेटरी प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज आहे. नेक्स्ट दुसरा आहे कमर्शियल प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज. कमर्शियल प्रिपरेशन, कमर्शियल म्हटलं की जनरली मॅन्युफॅक्चरिंग, इंडस्ट्रियल प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज. अँड ड्युरिंग द इंडस्ट्रियल प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज, दिस इज प्रिपेअर्ड फ्रॉम स्टार्च. वरचं प्रिपरेशन आपण केन शुगर पासून केलं, हे प्रिपरेशन आपण कुणापासून करायलो, स्टार्च पासून. व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ स्टार्च? द स्टार्च इज ए पॉलीसॅकराइड अँड इट इज हॅव्हिंग फॉर्म्युला C6H10O5 taken for n times. बघा, दिस इज द फॉर्म्युला ऑफ स्टार्च. अँड दिस स्टार्च ऑन हायड्रॉलिसिस, याचं सुद्धा हायड्रॉलिसिस करायचंय विथ n मोल्स ऑफ वॉटर मॉलिक्यूल. n मोल्स ऑफ वॉटर मॉलिक्यूल बरोबर स्टार्चचं काय करायलो आपण, हायड्रॉलिसिस करायलो. व्हेन वी आर हायड्रोलायझिंग द स्टार्च पावडर. स्टार्च मग तुमचं कुठलंही पीठ असेल, आलू असेल, तुमचं वेगवेगळ्या पद्धतीचे बीट असतील, तांदूळ असेल, गहू असेल, काही असेल, हे म्हणजे स्टार्च. आणि स्टार्च ज्यावेळेस हायड्रॉलिसिस करता इन प्रेझेन्स ऑफ अगेन डायल्यूट H2SO4, डायल्यूट H2SO4च्या प्रेझेन्समध्ये ऍट अबाउट 393 केल्विन टेम्परेचर, 393 केल्विन टेम्परेचरला, ऍट अबाउट 2 to 3 ॲटमॉस्फेरिक प्रेशर, 2 ते 3 ॲटमॉस्फेरिक प्रेशरला स्टार्चचं ज्यावेळेस हायड्रॉलिसिस, मग इथं n येत म्हणून आपल्याला वॉटर सुद्धा किती घ्यावे लागेल, n मोल्स ऑफ वॉटर. आणि ज्यावेळेस याचं हायड्रॉलिसिस कराल, यू विल गेट ग्लुकोज C6H12O6. किती मिळतील, NH2O, n स्टार्च, n ग्लुकोज, म्हणून NC6H12O6. हेअर यू विल गेट ओनली ग्लुकोज. इथं फक्त तुम्हाला ग्लुकोज मिळेल. बट इन दॅट ग्लुकोज, फॉर्म्ड ग्लुकोज मध्ये काय आहे, वी हॅव ऍडेड ऍसिड. आपण काय ऍड केले त्याच्यामध्ये, ऍसिड. अँड दॅट इज नॉट एडिबल, हे खाण्यासारखं नाही. मग तुम्ही हे ऍसिड ऍड केले, ह्या ऍसिडला जसं वर ग्लुकोज आणि फ्रुक्टोजला रिमूव्ह करण्यासाठी अल्कोहोल ऍड केला, तसं ह्या ऍसिडला सुद्धा रिमूव्ह करावं लागेल. मग ऍसिडला रिमूव्ह करण्यासाठी काय टाकावं लागेल, त्याच्यात कुठला तरी त्याला न्यूट्रल करणारा बेस टाकावा लागेल. मग आपल्याकडे बेस कुठं आहे, जनरली वी ऍड चॉक पावडर. काय ऍड करतो आपण, चॉक पावडर. चॉक म्हणजे खडूचं पावडर आपण टाकतो. कॅल्शियम कार्बोनेट ऍड केल्या ह्याच्यात असलेलं ऍसिड काय होतं, न्यूट्रलाइज होतं. म्हणजे तुमची साखर ऍसिड फ्री होऊन जाते. झालं, म्हणजे तुमचं ग्लुकोज ऍसिड फ्री झालं. सॉरी साखर नाही, ऍसिड फ्री ग्लुकोज झालं. आणि दुसरं काय, तुमची जर तयार झालेली ती जी ग्लुकोज आहे, दॅट इज हॅव्हिंग व्हेरी डिम कलर. तुमचं तो व्हाईटिश नसते, तिला कसला कलर असतो, डिम कलर असतो, म्हणजे काळपट असते ती. मग अशीच तुम्ही ग्लुकोज तुम्ही खाणार नाहीत. मग अशा ग्लुकोजमध्ये काय केलं जातं, त्याच्यातल्या कलर्ड इम्प्युरिटीज सुद्धा काढाव्या लागतात. आणि मग अशा कलर्ड इम्प्युरिटीज काढण्यासाठी त्याच्यामध्ये आपण ऍड करतो चारकोल पावडर. काय ऍड करतो, चारकोल पावडर काय करतं लेकरांनो, चारकोल पावडर तुमच्या त्या ग्लुकोज मधल्या कलर्ड इम्प्युरिटीज ऍडसॉर्ब करतं. ऍडसॉर्ब म्हणजे एखाद्याच्या सरफेसवर जाऊन चिकटणे, ऍडसॉर्ब. एखाद्याच्या सरफेसच्या आत घुसणे, ऍडसॉर्ब मीन्स द फिनॉमिनॉन ऑफ the गॅदरिंग ऑफ द मॉलिक्युल्स ऑन द सरफेसवर जमा होणे म्हणजे ऍडसॉर्प्शन. आणि तुमच्या चारकोल पावडरच्या त्या मॉलिक्युलवर त्या कलर्ड इम्प्युरिटीज जाऊन बसतात आणि ग्लुकोज तुमचा एकदम कलरलेस होतो, व्हाईटिश होतो. तर अशा पद्धतीने चॉक पावडर ऍड करून आपण ऍसिड रिमूव्ह करू शकतो आणि चारकोल पावडर ऍड करून आपण काय करू शकतो,
कलर्ड इम्प्युरिटीज सुद्धा काय करू शकतो, रिमूव्ह करू शकतो. अँड इन दिस फॅशन यू विल गेट हेअर ऑल्सो ग्लुकोज. सो बोथ मेथड्स आर इम्पॉर्टंट. बोथ आर आस्क्ड इन द डिफरंट कॉम्पिटेटिव्ह एक्झाम as well as board exam. So this is the preparation of glucose, laboratory and commercial method of preparation of glucose. So remember guys, D and L. D right side ला OH लोएस्ट कायरॅलिटी वरचा असेल तर D, जर लोएस्ट कायरॅलिटी सेंटर वरचा OH लेफ्टला असेल तर L. आणि फिशर प्रोजेक्शन मध्ये व्हर्टिकल लाईन मोनोसॅकराइडला ड्रॉ करायची, कार्बोहायड्रेटला ड्रॉ करायची एक मेथड म्हणजे फिशर प्रोजेक्शन. दुसरी एक बघायची आपल्याला हॅवर्थ. पण अगोदर आपल्याला ओपन चेन स्ट्रक्चर ऑफ ग्लुकोज काय आहे दॅट वी हॅव टू सी, अँड देन वी हॅव टू मूव्ह टू द सायक्लिक. आणि मग डिफरंट ओपिनियन्स ऑफ सायंटिस्ट, नेमकं सायक्लिक आहे का ओपन आहे का दोन्ही आहेत, दॅट वी हॅव टू डिस्कस इन द नेक्स्ट व्हिडिओ. सो होप यू अंडरस्टूड ऑल दीज कॉन्सेप्ट्स अँड प्रिपरेशन मेथड्स ऑफ ग्लुकोज. थँक यू गाईज.